आणि आता ऍडमिट केलं का पांढऱ्या कमी झाल्या तांबड्या वाढल्या, तांबड्या कमी झाल्या पांढऱ्या वाढल्या, पांढऱ्या काढून टाका तांबड्या भरा, तांबड्या काढून टाका पांढऱ्या भरा, दोन्ही काढा उचला त्याला, जाऊ द्या नदीवर टाका तुमचा स्लॅब. आणि पेशंट दवाखान्यात गेलं का त्याच्याशी काही बोलायचंच नाही, फक्त आले का झोपा, अरे थोडं बोल, नुसतं गेलं झोपा. झोपलं गेलं की कानात 2 वायरी, ओढून धरा, मोकळं सोडा, माझ्याकडे बघा, सरळ व्हा, आडवे व्हा, थोडं लांबून धरा, हळूहळू सोडा, एक खटी ओढा, पालथे व्हा, उताने व्हा, माझ्याकडे पहा, काय होतंय तुम्हाला. आता एवढा टाइम का व्यायाम चालू होता का, बार घडी उलटा पालटा केला.